ओल्या काजूचा सीझन चालू झाला की ओल्या काजूपासून खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आज मी इथे ओल्या काजूपासून पोटभरीचा असा काजू भात बनवते आहे. तर हा ओल्या काजूचा भात बनवण्यासाठी पहिल्यांदा इथे मी ओले काजू घेतलेले आहेत. हे 1 वाटी भरून ओले काजू आहेत. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं असं गरम पाणी घातलेलं आहे मी. मग जर कुठे काजूला डिंक वगैरे असेल तर तो निघून जायला मदत होते. हे पाणी आहे ते आता काढून टाकणार आहे. थोडंसं असं ढवळून घ्यायचे काजू व्यवस्थित असे आणि आतमधलं पाणी काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे 1 बटाटा घेतलेला आहे. हा बारीक असं चिरून घेतलाय, फोडी करून घेतलेत बटाट्याचे. हे पण आतमध्ये घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. हे पण बटाट्यामध्ये घालून घेतलंय. त्याच्यानंतर इथे मी मिरची पावडर घालतीये 2 चमचे भरून. तुम्हाला तिखट ज्या प्रमाणामध्ये आवडत असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही मिरची पावडर घालू शकता. त्याच्यानंतर मी इथे 1 चमचाभर हळद घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे दही पण आतमध्ये घालून घेते. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा भरून बिर्याणी मसाला घातलेला आहे. ह्या बिर्याणी मसाल्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. हा बिर्याणी मसाला वापरला ना की ह्या बिर्याणी मसाल्यापासून बिर्याणी, पुलाव झटपट असा बनवता येतो आणि खूप छान अशी चव होते. मी सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कमीत कमी अर्धा ते 1 तासासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर इथे मी 1 वाटीभर बासमती तांदूळ घेतलेले आहेत. थोडे लांबसरच असतात हे तांदूळ. हे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालून बाजूला ठेवून देते. इथे एक मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घेते. तर इथे चांगलं डाऊलभर तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आता खडे मसाले घालणार आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा इथे लवंग घेतलेल्या आहेत 4, त्याच्यानंतर मिरी घेतलेली आहेत 7 ते 8 मिरी, 2 तमालपत्र आणि 1 दालचिनी घेतलेली आहे. हे सगळे मसाले तेल व्यवस्थित असं तापल्यानंतर मसाले आतमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तेलावर इथे मी कांदा घालून घेते. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि हे उभे चिरून घेतले आहेत पातळ असे. व्यवस्थित असे तेलावर हे परतून घ्यायचे आहेत. इथे मी कांदा जो आहे ना तो छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. छान असा सोनेरी रंग आला पाहिजे कांद्याला. इथे कांद्याचा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे आणि छान असा भाजलेला आहे कांदा. आता त्याच्यावर इथे मी मिरच्या घालते. इथे 2 मिरच्या मोठ्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या असतात ना, ह्याचा वास पण छान असतो ह्या मिरच्यांना आणि थोड्या कमी तिखट अशा असतात ह्या. कांदा छान असा भाजलेला आहे इथे. त्याच्यानंतर हे जे बॅटर आहे ओल्या काजूचं व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेते. काजूगर छान असे मुरलेले आहेत या बॅटरमध्ये आणि हा मसाला सगळा जो आहे तो कांद्यावर घालून व्यवस्थित असं परतून घेणार आहे. आणि वर इथे मी झाकण ठेवून हे बटाटे जे आहेत, बटाटे आणि काजूगर छान असे शिजले पाहिजेत. तर वर झाकण ठेवून शिजवून घेते. पटकन असे हे शिजले जातात बटाटे आणि काजू. ओले काजू शिजायला तर जास्त वेळ लागतच नाही. आता या मिश्रणामध्ये मी अर्धी वाटी नारळाचा रस आहे घेतलेला. हा जाडसर असा रस असतो ना, तो जाडसर असा रस घातलेला आहे मी आतमध्ये. आणि हे रस घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला ह्या रसाला. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे रस घातल्यानंतर. पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते मिश्रण आणि आता आतमध्ये मी तांदूळ जे आपण भिजत ठेवलेले ना ते घालून घेते. आतमधलं पाणी काढून टाकलंय तांदळातलं आणि इथे मी पाणी घालून घेते. पहिल्यांदा मी अर्धी वाटी रस घातलेला होता त्यामुळे 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी लागतं, तर 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी रस. आता ह्या मिश्रणामध्ये ना व्यवस्थित असा भात शिजवून घेते. पण शिजवताना पूर्ण शिजवणार नाही आहे. थोडंसं असं शिजला ना की आतमध्ये मला मीठ घालायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित असं थोडंसं शिजलेलं आहे. आपण जे बॅटर बनवलेलं ना काजूगराचं त्यावेळी आतमध्ये मीठ घातलेलं. त्यामुळे त्याच्यानंतर मी मीठ घातलेलं नाही आहे. तर आता थोडासा भात शिजल्यानंतर इथे मी मीठ घालून घेते आणि आता व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आता मी वर आता झाकण ठेवते आणि झाकण ठेवून व्यवस्थित असा भात शिजवून घेणार आहे. आणि हा भात शिजवताना बारीक गॅसवर शिजवून घेते म्हणजे व्यवस्थित असा फुलला जातो भात. त्याच्यानंतर वर इथे मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपला इथे झटपट असा काजू राईस बनवून तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.